जनरली ऑमलेट म्हटलं की आपण अंड्याचं ऑमलेट करतो, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक व्हेजिटेरियन ऑमलेट, ते पण मिक्स व्हेज ऑमलेट. सुरुवात करतोय कांद्यापासून. आपण इकडे एक बारीक चिरलेला कांदा घेतलाय, त्यात घेतोय एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक गाजर किसून घेतले, कोबी घेतले साधारण 4 टेबलस्पून, कोथिंबीर तुम्हाला आवडेल तेवढी, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, 3 टेबलस्पून बारीक रवा, 1 टेबलस्पून मिक्स मसाला, अर्धा टीस्पून हळदी पावडर, मीठ चवीप्रमाणे आणि बेसन अर्धी वाटी. आता आपल्याला हे सगळं मिक्स करायचे अगोदर. आता आपण ह्यात पाणी घालणार आहोत, लागेल तेवढं. मिक्स करून बघायचं अजून पाणी लागतंय का आपल्याला. आपल्याला पाण्याची गरज नाहीये, आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे मिक्स झालेलं आहे. आता आपण तेल गरम करून घेऊया. ऑमलेट फ्राय करायला जेवढं लागेल तेवढं तेल वापरायचंय. तेल तापलंय, आता आपण ऑमलेट करूया. आणि हे असे मोठे नाही करायचे, छोटे छोटेच करायचे आहेत आणि व्यवस्थित त्याला पसरून घ्यायचे. तेल घालायचे. आता आपण हा पलटून घेऊया. हे झालेलं आहे, आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपण बाकीचे ऑमलेट करून घेऊया. तेल घालायचे. मिक्स व्हेज ऑमलेट तयार. हे व्हेज ऑमलेट म्हणजे अंड्याच्या ऑमलेटला एकदम बेस्ट ऑप्शन आहे. त्यामुळे तुम्ही हे करून बघायचं आहे आणि रुचकर व्हेजनीला सबस्क्राईब करायचं आहे.